नमस्कार, मी कोमल आरकेज किचन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते। आपण पैशांची बचत तर करतच असतो, त्याचबरोबर वेळेची आणि मेहनतीची बचत होण्यासाठी मी तुमच्यासाठी नवनवीन टिप्स अँड ट्रिक्स घेऊन येत असते। तर आजची आपली पहिली टिप्स कोणती आहे ते पाहूया। हे पहा, शिलाई मशीन आहे। तर याच्यावरती आपण अशा प्रकारे एखादं कापड किंवा टॉवेल टाकून देत असतो। ही मशीन धुळीने खराब न व्हावी याच्यासाठी, तर हे अगदीच खराब दिसतं, तर हे न टाकता तुम्ही याच्यावरती एखादा बॉक्स टाकू शकता किंवा एखादा बॉक्स ठेवायचा आहे। याने तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर त्यांना इजा देखील होणार नाही या मशीनमध्ये हात वगैरे गेल्यानंतर। किंवा मग तुम्हाला याच्यामध्ये एखादी कात्री ठेवायची असेल, ज्या कोणत्याही मशीनसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थित ठेवू शकता। ही टिप्स तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, ट्राय करून पहा। आजची आपली दुसरी टिप्स देखील तुमच्या खूपच उपयोगी पडणारी आहे। हे पहा, हे मशीनचं ड्रॉवर आहे। याच्यामध्ये आपण दोरे टाकून देत असतो किंवा टेप असेल, तर या दोऱ्यांचा खूप जास्त गुंता होतो। या ड्रॉवरला असे स्पेसिफिक असे कप्पे नसतात, त्याच्यामुळे या वस्तू अस्ताव्यस्त पडतात। तर हे न होण्यासाठी तुम्ही या चिकट टेपचा वापर नक्कीच करू शकता। हे पहा, इथे मी हे चिकट टेप घेतलेलं आहे। याने आपण याच्यामध्ये छोटे छोटे कप्पे बनवू शकतो, याच्यामध्ये तुम्ही दोरे व्यवस्थित ठेवू शकता। हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला जेवढे कप्पे बनवायचे असतील तेवढे तुम्ही बनवून घ्या। एवढ्या आकाराचेच बनवायचे आहेत जेणेकरून याच्यामध्ये दोरे व्यवस्थित आपल्याला ठेवता येतील। हे पहा, अशा प्रकारे याच्यामध्ये मी हे दोरे ठेवून घेत आहे। दोरे व्यवस्थित राहतील आणि जेव्हा आपल्याला हवे असतील तेव्हा मिळून जातील आणि याचा गुंता देखील होणार नाही। तर अशाच प्रकारे मी दुसरा कप्पा देखील बनवून घेत आहे। तुम्हाला ही जर ट्रिक आवडली असेल तर हा व्हिडिओ खूप जास्त शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये, आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान टिप्स पाहायला मिळतील। आणि हो, तुम्ही हा माझा व्हिडिओ कोणत्या गावामधून कोणत्या शहरामधून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे। हे दोरे अशा प्रकारे व्यवस्थित ठेवल्यामुळे तुम्हाला दिसतच असेल या ड्रॉवरमध्ये जागा रिकामी झालेली आहे। तर इथे मी एका साईडला हा मेजरिंग टेप ठेवत आहे, याच्यामध्येच कात्री देखील ठेवू शकता तुम्ही। अशा प्रकारे ह्या वस्तू ज्या आहेत त्या या ड्रॉवरमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकता तुम्ही। तर इथे हे माझ्याकडे हुकचं पॅकेट आहे किंवा सुयांचं पॅकेट असेल ते देखील, किंवा स्क्रूड्रायव्हर असेल तर अगदी छोटासा स्क्रूड्रायव्हर जो असतो जो मशीनसाठी खूपच उपयोगी असतो तो देखील आपल्याला इकडे तिकडे शोधाशोध करावी लागते। तर अशा प्रकारे याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे। तर हे पहा, इथे मी अजून एक कप्पा तयार केलेला आहे। याच्यामध्ये आपण जे हुकचं पॅकेट असंच ठेवलेलं होतं ड्रॉवरमध्ये ते इथे आपण उभं करून ठेवल्यामुळे हे अगदी सुटसुटीत दिसणार आहे। या ड्रॉवरमध्ये आपल्याला कोणतीही वस्तू कुठेही शोधाशोध करावी लागणार नाही। या सर्व वस्तू व्यवस्थित एकाच ठिकाणी आपल्याला जेव्हा हव्या तेव्हा मिळून जातील। आजची आपली तिसरी टिप्स देखील तुमच्या खूपच उपयोगी पडणार आहे। बऱ्याच वेळा आपण अशा प्रकारे दोरे हुक्स असतील किंवा सुया त्या एखाद्या मोठ्या बॉक्समध्ये फेकून देतो, तर या शोधाशोध न करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे एखाद्या अंगठीच्या डबीचा किंवा कानातल्याच्या डबीचा वापर नक्कीच करू शकता। तर हे जे सर्व हुक्स आहेत ते आपण एका डब्बीमध्ये ठेवल्यामुळे आपल्याला हे शोधावे लागणार नाही। तुम्ही याच्यामध्ये छोटे बटन्स असतील किंवा अशा प्रकारे गुंड्या असतील त्या देखील ठेवू शकता, किंवा सुया असतील छोट्या मोठ्या त्या देखील तुम्ही याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला जेव्हाही कधी ऐनवेळी हव्या असतील तेव्हा तुम्हाला या शोधाव्या लागणार नाही। आणि अशा प्रकारे आपल्याला या टाकाऊ डब्बीचा देखील वापर करता येईल। आजची आपली चौथी आणि शेवटची टिप्स कोणती आहेत ते पाहूया। तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील। हे पहा, मगाशी जे आपण ड्रॉवर ऑर्गनाईज करून घेतलेलं तेच मी इथे घेतलेलं आहे। तर इथे मी एका चिकट टेपचा तुकडा कट करून घेत आहे। हा चिकट टेपचा तुकडा जो आहे आपण कट करून घेतलेला, तो अशा प्रकारे या ड्रॉवरच्या एका बाजूला चिटकवून घ्यायचा आहे। व्यवस्थित चिटकवल्यानंतर तुम्ही याच्यावरती छोट्या मोठ्या सुया ज्या आहेत त्या चिटकून किंवा अडकून ठेवू शकता याच्यामध्ये फिक्स करून, जेणेकरून तुम्हाला या ड्रॉवरमध्ये ह्या सुया टाकल्यानंतर इकडे तिकडे शोधाव्या लागणार नाहीत। या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा। तुम्हाला या टिप्सपैकी कोणती टिप्स सर्वात जास्त आवडली ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवायचं आहे। तुम्हाला या टिप्सचा फायदाच होणार आहे, पैशांची बचत तर होईलच त्याचबरोबर वेळेची आणि मेहनतीची बचत देखील होणार आहे। पुन्हा लवकरच भेटूयात आपण अशाच नवनवीन टिप्स घेऊन। तोपर्यंत तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।